हर दिलों की धड़कन सबकी जान कॉलोनी मद्यपान मद्यपान थुकूचा पान नाही मद्यपान. अरे त्या मद्यपानावरतीच थुकलंय मी बेवड्या. मगा बेवडा बोलतोस कोण असस कोण तू? अरे गटारीची आन बान शान आम्ही पाळत नसतो वार. कॉल मी मांसाहार. मांसाहारमान. अरे आमच्याकडे किती व्हरायटी आहेत माहिती आहेत का तुका? आमच्याकडे ओडका रमका रमका नाही रम हा आणि देशी शी नाही देशी. ए व्हरायटीचा कौतुक नाक सांगतस. आमच्याकडे सुद्धा व्हरायटी असत. चिकन मटन. त्या चिकन मध्ये पण व्हरायटी असा. गावठी ब्रॉयलर. आणि मटन मध्ये पण व्हरायटी असत. मेंढा बोकड बकरा. गपरा. अरे तुका शिजू किती वेळ लागता माहिती आहे? तुका शिजवूसाठी कोथिंबीर आणूची लागता, टमॅटो आणूच लागता, ह्या आणूच लागता, ता आणूच लागता. आणि शिटा किती लागतात तुका माहिती आहे? 8. आमचा तसा नाही. खाटॅक खाटॅक खाटॅक. हा रवंदे रवंदे. अरे तुका पिऊन लोका धरतात डोका. अरे मका पिऊन लोका डोका धरतात नाही तुका खाऊन सगळ्या व्याधीचं ना मूळ असतस तू. माझ्या मुळावर उठलास. माझ्या मुळावर उठलास. हे थांबा. कित्येक फकांडे मारतास. तुमच्या भांडणात मी. अरे कोण असस कोण तू? कोण मी? मीच तो रावण. मेलांनो तुमच्या सगळ्यांचं बापूस श्रावण. आता महिनाभर फक्त माझाच राज.